श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यास ठाणे अंतर्गत खारीगाव पारसिक नगर नववर्ष स्वागत समितीतर्फे कळवा खारेगाव येथे नववर्षानिमित्त पूर्वसंध्येचे आयोजन करण्यात आले होते। खारेगाव अरणेश्वर मंदिर येथून पूर्वसंध्येच्या मिरवणुकीला सुरुवात झाली। सायंकाळी 5 वाजता मिरवणूक सुरू झाली। ढोल ताशांच्या गजर आणि लेझिमच्या तालावर मिरवणुकीला सुरुवात झाली। ठाण्यातील अग्नी ढोल ताशाच्या पथकाने ढोल ताशांचा ताल धरला तर वास्तु आनंद महिला मंडळाने लेझिम सादर केले। विशेष म्हणजे या लेझिम पथकातील सर्व महिला साधारण 45 पुढच्या वयाच्या होत्या। अरुणेश्वर मंदिरापासून सुरू झालेली मिरवणूक पुढे खारेगावातील ग्रामदैवत हिरादेवी मंदिराजवळ देवीच्या आरतीसाठी थांबली। तेथून आरती करून मिरवणूक पुढे खारेगाव तलावाच्या दिशेने सरकली। साधारण 2-2.5 तास चाललेल्या मिरवणुकीचे आकर्षण ढोल ताशा पथक ठरलं। खारेगाव तलावावर मिरवणूक पोचल्यावर खारेगाव नववर्ष स्वागत समितीचे सहनिमंत्रक हेमंत मोरे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून संपूर्ण तलावाच्या भोवती पणत्या लावून दीपोत्सव साजरा करण्यात आला। तसेच यावेळी दिव्यांचे आकाश कंदीलही आकाशात सोडण्यात आले। नंतर लहान मुलांनी कार्यक्रमाला सुरुवात करून गणेश वंदना सादर केली। पुढे संगीत मैफलीचा कार्यक्रम रंगला। रसिकांची उत्कृष्ट साथ व तरुणाईचा जल्लोष यामुळे संपूर्ण वातावरण नववर्षाच्या स्वागताने खुलून निघाले होते। यावेळी खारेगाव पारसिक नगर नववर्ष स्वागत समितीच्या सदस्या कविता इंदुलकर यांनी जी अविरतच्या प्रतिनिधीशी संवाद साधला। श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यास ठाणे यांच्या सहकार्याने 8 वर्षापूर्वी आपल्या खारेगाव पारसिक नगर परिसरात नववर्षाच्या स्वागताचं इवलेसं रोप इथे रुजलं, जोपासलं आणि वाढलं आहे। याला नवतरुणांचा वाढता सहभाग भरघोस मिळतोय हे विशेष। उत्तरोत्तर रंगतदार कार्यक्रम, सूत्रबद्ध नियोजन आणि काटेकोरपणाच्या निकषावर आपण सर्वांनीच या यात्रेचं मनापासून स्वागत केलं, याबद्दल धन्यवाद। भारतीय संस्कृती, परंपरा, पराक्रम आणि इतिहास यांची केवळ आठवण किंवा पारायण न करता तो प्रत्यक्षात उतरवणं हीच आजच्या समाजाची खरी गरज आहे। याच प्रयत्नातलं एक पाऊल अर्थात भारतीय नववर्ष स्वागत यात्रा आपल्या सर्वांच्या जल्लोषपूर्ण सहभागातून साजऱ्या होणाऱ्या उत्सव पर्वाचं हे 9वं वर्ष। संस्कृती टिकली तर धर्म टिकेल आणि धर्म टिकला तर राष्ट्र टिकेल। गुढीपाडव्याचा दिवस हा केवळ धार्मिक उत्सवाचा दिवस नाही तो सांस्कृतिक आणि एकतेचा संदेश देण्याचाही दिवस आहे। त्यामुळे यंदा गुढीपाडव्याचा भ्रष्टाचाराच्या विरोधात प्रामाणिकपणाची गुढी उभारून राज्यात अनेक ठिकाणी महिलांवर अत्याचार होत आहेत म्हणून स्त्री सुरक्षा, स्त्री सन्मान आणि स्त्री प्रतिष्ठेची गुढी उभारून आपण साजरी करायची आहे। जी अविरत या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून सर्व नागरिकांना गुढीपाडवा आणि नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा। आम्ही वास्तू आनंद पारसी नगर महिला मंडळ आहोत। आमच्या महिला मंडळात 25 ते 65 वयोगटातील महिला आहेत आणि ह्या सर्वही उत्साही आहेत। आज पाडव्याच्या पूर्वसंध्येच्या दिवशी आम्ही पुढच्या पिढीला मराठी संस्कृती, आपली हिंदू संस्कृती कळावी म्हणून आजच्या स्वागत यात्रेला सहभाग झालेला आहे। आम्ही आमचं लेझिम पथक सादर केलेलं आहे। आपली संस्कृती कळावी पुढच्या पिढीला म्हणून आम्ही हा कार्यक्रम ह्याच्यात सादर केलेला आहे। तर या होत्या आजच्या सविस्तर घडामोडी। आपल्या सूचना व समस्या आम्हाला जरूर कळवा। आमचे दूरध्वनी क्रमांक, आमचा ईमेल ॲड्रेस, आमचे दूरध्वनी क्रमांक 9819886358, 9820104851। आमचे ईमेल आय डी आहेत javirat@gmail.com, grandmastermusic71@gmail.com। आम्ही दररोज रात्रीहून 9:30 घेऊन येत आहोत नवीन नवीन घडामोडी। तर पाहायला विसरू नका www.javirat.com मधील जी अविरत न्यूज। धन्यवाद।